नमस्कार, मराठी टेक माहितीमध्ये आपले स्वागत आहे। आपले पेन ड्राइव्ह बूटेबल करण्यासाठी रूफस ॲप्लिकेशन डाउनलोड करा। ॲप्लिकेशन ओपन करा, ISO सिलेक्ट करा, MBR किंवा GPT सिलेक्ट करा आपल्याला जे हार्ड डिस्कला हवे आहेत। आणि आपला पेन ड्राइव्ह बूटेबल झाला आहे। व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला कोणते व्हिडिओज हवे आहेत। मी त्या टाईपचे व्हिडिओज आणण्याचा प्रयत्न करीन।